अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आज माजी खासदार निलेश राणे यांचा आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश होतोय। शिवसेनेमध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघ हा महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला सुटलेला आहे आणि आज याच कुडाळच्या मटांगणावर निलेश राणे यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय। आपल्यासोबत बाळा चिंचरकर आहेत, ठाण्याचे नेते आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत। साहेब, आज निलेश राणे यांचा हा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय, काय तुमची प्रतिक्रिया? आज संपूर्ण शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून धनुष्यबाण हा चिन्ह आणि आपल्या शिवसेनेतून हा उमेदवार संघ सोडावा म्हणून विनंती केली होती। तर आमच्या जिल्हाप्रमुख सन्माननीय आंग्रे साहेब आणि सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्र्यांनी आधी सर्वप्रथम हा शिवसेनेसाठी मतदारसंघ सोडला आणि त्यानंतर आज आम्हाला सक्षम असा उमेदवार दिल्यामुळे सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे। एक राणे कुटुंबातलं पुन्हा एकदा एक कुटुंबातला सदस्य हा शिवसेनेमध्ये येतोय आणि तब्बल 2005 नंतर आज पुन्हा एकदा स्वगृही परततोय। एक बडा नेता हा शिवसेनेत येतोय, कशा पद्धतीची या नेत्याचा उपयोग होईल आणि कशा पद्धतीचं वातावरण आहे? राणे कुटुंबियांना शिवसेना जुनी नाही, सन्माननीय नारायण राणे साहेबांनी शिवसेना उभारली होती आणि जेव्हा निलेश राणे साहेबांनी परवा मीटिंग दिली, त्यांचं डिक्लेअर झालं, तेव्हाही त्यांनी सांगितलं की धनुष्यबाणमध्ये आज आम्ही प्रवेश करतो आहे, शिवसेनेत प्रवेश करतो आहे। तर त्यांनी त्या गोष्टीचं स्वागत केलं आणि आज सन्माननीय शिंदे साहेबांनी हे बाळासाहेबांच्या शिवसेनेतून आणि मुख्य शिवसेनेतून हे धनुष्यबाण पेलवलं आहे, त्यामुळे खरोखरच आनंदाचं वातावरण आहे। जिल्ह्यात शिवसेनेला 2 जागा मिळाल्यात, काय सांगा? जिल्ह्यात शिवसेनेला 2 जागा मिळाल्या आणि दोन्ही जागेवर आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येऊ। एकंदरीत आता आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय आंग्रे साहेब आहेत। आंग्रे साहेब, निलेश राणे यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतोय, आनंदाचं वातावरण आहे। मगाशी आमच्या निरीक्षकांनी सांगितल्याप्रमाणे आमची जी मागणी होती मुख्यमंत्र्यांकडे की ही सीट आम्हाला शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर मिळावी, ती आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आणि आमच्या सगळ्यांची मुख्यमंत्री साहेबांनी मागणी मान्य केली आणि आपला हा उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर लढतोय, याचा सगळ्यांना आनंद आहे। किती मताधिक्याने निलेश राणे निवडून येतील? कमीत कमी 1 लाखाच्या लीडने निवडून येतील असं सगळ्यांना अंदाज आहे। 1 लाखाच्या मताधिक्याने निलेश राणे निवडून येतील असा विश्वास आंग्रे साहेबांनी व्यक्त केलेला आहे। कुडाळ मालवणचे जिल्हाप्रमुख पावसकर साहेब आहेत। पावसकर साहेब, कशा पद्धतीने निलेश राणेंचा प्रवेश होतोय, काय उत्साह, कशा पद्धतीने? एक आनंदाचं वातावरण या जिल्ह्यात आहे आणि या ठिकाणी शिवसेना जोमाने वाढत आहे, याचा खरा आनंद सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना आहे। कुडाळ मालवण मतदारसंघात एकूण जे निलेश राणे उभे राहणार आहेत, समोर वैभव नाईक आहेत, कशा पद्धतीने हे आव्हान आहे आणि कशा पद्धतीने? काय नाही, 1 साईड आम्ही जिंकणार, 1 साईड। नुकताच या शिवसेनेत मालवणचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि मालवण एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यामध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे। साहेब, शिवसेनेत प्रवेश केला आणि तुम्ही प्रवेश केल्यानंतर आता निलेश राणे पण पाठोपाठ येत आहे, काय एकंदरीत? निलेश राणे हे राजकारणातले आमचे गुरु आहेत आणि त्यांचं जे काम आहे ते लहानपासून थोरापर्यंत सगळ्यांना भावणारं आहे आणि त्याच्यामुळे शिंदे सेनेत ते येतात, हे शिंदे सेनेचं महत्त्व त्याच्यापेक्षा जास्त वाढणार आहे, याच्यात काही शंका नाही, कारण त्याची कामाची पद्धत चांगली आहे, सगळ्यांनी घेऊन काम करतात। आपण ठाकरे गटामध्ये होता, त्या पक्षामध्ये मालवणचे नगराध्यक्ष राहिलेला आहात, एकूणच तिकडचं वातावरण आणि आता समोर असलेले वैभव नाईक पण आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, काय एकंदरीत आव्हान वाटतं तुम्हाला निलेश राणे आणि वैभव नाईक? आणि शिवसेना भाजप महायुती आहे सगळ्यांची, शिवसेना भाजप राष्ट्रवादी, त्याच्यामुळे महायुतीचे सगळे कार्यकर्ते त्यांचे ॲक्टिव्ह आहेत, त्याच्यामुळे जिंकण्यात कुठलाही आम्हाला वाटत नाही की आम्हाला काही प्रॉब्लेम होतील म्हणून, कारण कार्यकर्त्यांची मोठी फळी या ठिकाणी आहे आणि त्याप्रमाणे सगळे काम करणार आणि नक्की ते विजयी होतील। मालवण शहरातून किती मताधिक्य आहे? मालवण शहरातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि ते नक्की मिळेल, यात काही शंका वाटत नाही। एकूणच निलेश राणे यांच्या या शिवसेना प्रवेशामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे। हे वैभव नाईक यांचं आपल्यासमोर आव्हान नसून निलेश राणे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशा प्रकारचा विश्वास हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे। कॅमेरामन साहिलसह कृष्णा डोलम, कोकण 7 लाईव्ह, कुडाळ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।